नमस्कार, मी मंथन नलवडे, मंथन डाएट फूडचा फाउंडर. दिवसभरामध्ये आळस येणे, मोठमोठ्या जांभ्या येणे व झोप येणे व रात्रीचे मोठ्या प्रमाणात घोरणे, जर तुम्हाला असाच प्रॉब्लेम असेल तर आमचे क्लायंट किशोर कदम यांची प्रतिक्रिया तुम्हीच ऐका. मी यांचा इंस्टाग्रामवर व्हिडिओ बघून इथे आलेलो आहे. मी हर्बल लाईफ सारखे अनेक प्रोडक्ट यूज करून बघितले. मला काही सुद्धा रिझल्ट आला नाही, पण अवघ्या काही दिवसातच माझे 4 किलोचे वजन कमी झालेले आहे. हे वजन कमी करायचे असेल तर लवकरात लवकर मंथन डाएटला भेट द्या. आणि या डाएटमुळे माझा दिवसातील कामातील थकवा आणि रात्रीची घोरणे पूर्णपणे बंद झाले आहे व दिवसभर फ्रेश वाटते. एक वेळ अवश्य भेट द्या मंथन डाएट फूडला.